नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र अक्षय गिरनाळे किसान मंचच्या यूट्यूब चॅनल मी आपलं असं स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आधीच्या व्हिडिओमध्ये आपण 1 ते 15 दिवसापर्यंत कलिंगडचं कोणतं नियोजन केलं पाहिजे, फर्टिलायझर, फवारणी हे सगळं आपण आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. ते जर का तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही तो व्हिडिओ आधी बघून घ्या. तर या व्हिडिओमध्ये आपण शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, यामध्ये आपण 15 ते 30 दिवसापर्यंत कोणतं नियोजन केलं गेलं पाहिजे याचं संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर का तुम्ही या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर माझं यूट्यूब चॅनल आधी सबस्क्राईब करा. तर आपण शेतकऱ्यांचं चालू करूया. कलिंगड लागवल्यानंतर आपल्याला जे 15 ते 30 दिवसामध्ये आपल्याला सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की याच्यामध्ये आपल्याला फर्टिलायझर म्हणजे खतं कोणते सोडले गेले पाहिजे याचं नियोजन मी तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी मित्र, 15 दिवसानंतर जो आपला 17वा दिवस उगवतो, 17व्या दिवसानंतर आपल्याला याच्यामध्ये काय करायचं आहे, 12/63 किलो प्रति एकराची हिशोबाने सोडायचं आहे. हे आपल्याला अल्टरनेट डेट म्हणजे 17, 19 आणि नंतर 21व्या दिवशी यामध्ये आपल्याला हे सोडायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, मॅग्नेशियम सल्फेट 2.5 किलो प्रति एकरीच्या हिशोबाने आपल्याला हे एकदा सोडायचं आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला हे सोडायचं आहे 21व्या दिवसापर्यंत. 21व्या दिवसानंतर जो दिवस उगवतो त्याच्यामध्ये आपल्याला जो 23व्या दिवशी समजून घ्या, 23व्या दिवशी, 25व्या दिवशी आणि 27व्या दिवशी याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, 13/40/13 + 13/0/45 3-3 किलोच्या हिशोबाने हे आपल्याला 3 वेळा सोडायचं आहे. हे सोडल्यामुळे काय होईल, नत्रस, पुलस, पलाश हे तिन्ही घटक आपल्याला व्यवस्थित रेशोमध्ये आपल्या झाडांना भेटून जातील. शेतकरी मित्रांनो, हे आपण पूर्ण 27व्या दिवसापर्यंत आपल्याला फॉलो करायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला लक्षात घ्यायचं आहे, याच्यामध्ये आपल्याला सकिंग पेजचा अटॅक होतो, त्याच्यामध्ये आपल्याला पिवळे चिकट सापळे आपल्या शेतामध्ये पण आपल्याला लावायचे आहे सोबत. शेतकरी मित्रांनो, सोबतच हे आपण 21व्या दिवसात जेव्हा समोर जातो त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये एकदा आपल्याला झिंक 500 ग्रॅम, बोरॉन 500 ग्रॅम, सोबतच कॅल्शियम नायट्रेट पण आपल्याला याच्यामध्ये सोडायचं आहे. कॅल्शियम नायट्रेट आपल्याला वेगळं सोडायचं आहे शेतकरी मित्रांनो, ते आपल्याला 5 किलो प्रति एकराची हिशोबाने, जेणेकरून आपल्या झाडांची चांगल्या प्रकारे वाढ होईल. शेतकरी मित्रांनो, सोबतच त्याच्यामध्ये या शेड्यूलमध्ये आपल्याला एकदा मायक्रोन्यूट्रियंट 1 ते 1.5 किलोच्या हिशोबाने मायक्रोन्यूट्रियंट पण सोडायचं, जेणेकरून अन्नद्रव्याची कमतरता जी राहते शेतकरी मित्र ते पूर्ण होणं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं येते हे तर झालं आपलं पूर्ण प्रकारे फर्टिलायझरचं. त्याच्यानंतर येते शेतकरी मित्रांनो, आपल्याला फवारणी कोणची घेतली गेली पाहिजे. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण हे वेल आपण लावतो, हे वेलवर्गीय पीक आहे, याच्यावरती सकिंग पेजचा अटॅक तो येत राहतो. त्यासाठी तुम्ही जेव्हा 17-18 दिवस येतो त्याच्यामध्ये तुम्ही एकदा त्याच्यामध्ये बेनिव्याची फवारणी करा, जेणेकरून आपल्यामध्ये येणारा सकिंग पेजचा जो अटॅक आहे तो पूर्ण नाही होणार. त्याच्यानंतर काय राहतो की आपल्याला वातावरणाच्या बदलानुसारच आपल्याला टरबूजा पिकामध्ये फवारणी घ्यायची आहे. जसं की मी तुम्हाला सांगतो, 22-23व्या दिवशी आपण त्याच्यामध्ये काय करू शकतो, पांढऱ्या माशी, महातुरतुरे वगैरे याचा अटॅक दिसतो. त्याच्यामध्ये तुम्ही लान्सर गोड घेऊ शकता 15 ग्रॅम प्रति पंपानी, सोबतच इसाबियनसारखं टॉनिक घ्या शेतकरी मित्रांनो, आणि एकंदर बुरशीनाशक त्याच्यामध्ये तुम्ही नेटिव 8 ग्रॅम प्रति पंपानी घ्या शेतकरी मित्रांनो. ह्या तुम्ही एक फवारा घ्या 23व्या दिवशी. सोबतच त्याच्यानंतर आपल्याला काही अळींचा प्रकार आढळून आला तर त्याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, एम्प्लिगो 8 ml प्रतिपंप आणि सोबत रोको 30 ग्रॅम प्रतिपंपच्या हिशोबाने सोडू शकता. किंवा त्याच्यामध्ये जर का चांगल्या प्रकारची तुम्ही वापरत असेल तर तुम्ही सिमोडी सिंजेंटा कंपनीचं तर ते पण वापरू शकता शेतकरी मित्रांनो. आणि लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, या शेड्यूलमध्ये सर्वात महत्त्वाचं सोडताना आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये ड्रीपद्वारे एखादं अमिनो ॲसिडसारखं जे स्टिम्युलंट म्हणतो चांगल्या प्रकारचं, जसं मी तुम्हाला काही नाव सांगतो, इसाबियन, एम्बिशन किंवा सिंजेंटा कंपनीचं पण चांगलं ॲमिक्स ड्रीपमधून नावाचं एक येते, त्याच्यामध्ये ह्युमिक येते, सीविड येते आणि त्याच्यामध्ये अमिनो पण येतो, हे पण चांगले रिझल्ट देते. एकरी 1 लिटरच्या हिशोबाने आपल्याला कोणचं याच्यापैकी एक आपल्याला सोडायचं आहे शेतकरी मित्रांनो. सोबतच लक्षात घ्या, जेव्हा आपण 30वा दिवस उगवतो, 30वा दिवस उगवल्यानंतर आपल्याला फुलं लागण्यास सुरुवात होतो. आपल्याला मधमाशी आपल्या शेतामध्ये अट्रॅक्ट करायचे असतात, त्यासाठी आपल्याला काय, शेताभोवती आपल्याला गुळाचा फवारा करणे जरुरी आहे, जेणेकरून आपल्या शेतामध्ये मधमाशा येतील. तर शेतकरी मित्रांनो, जेव्हा पण आपण आपल्या शेतामध्ये मधमाशा आल्या पाहिजे यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे काळजी घ्यायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा तर नियोजन झालेत आपलं 15 ते 30व्या दिवसानंतर, याच्यासमोर पण आपण व्हिडिओ टाकणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारे आपल्या कलिंगाचं चांगलं भरपूर उत्पन्न घेण्यासाठी तुम्ही अशा प्रकारचे शेड्यूल फॉलो करा. आणि जर का माझ्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.